कक्षा में पढ़ता हूँ। आज क्रांति दिन के मौके पर आपको किसी से मिलवाना चाहता हूँ। 1, 2, 3। मैं लाल बहादुर शास्त्री भारतवासियों से कहना चाहता हूँ कि अपने देश की आजादी की रक्षा करना सिर्फ सैनिकों का काम नहीं, बल्कि पूरे देश का कर्तव्य है। नमस्कार, मी मुक्ता केदार पतंगे, संतोषभाई मेहता इंग्लिश मीडियम स्कूल दापोलीची इयत्ता 9वीतील विद्यार्थिनी। आज क्रांती दिनाचे औचित्य साधून मी आपल्यासमोर क्रांती दिन याविषयी 2 शब्द सांगत आहे। क्रांतीची धगधगती मशाल हाती घेऊन देशात स्वातंत्र्याचा प्रकाश आणण्यासाठी ज्या हजारो हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आहुती दिली, अशा अमर हुतात्म्यांचा स्मृती दिन म्हणून जो दिवस साजरा केला जातो त्याला ऑगस्ट क्रांती दिन असे म्हणतात। 9 ऑगस्ट 1942 रोजी देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी छोडो भारत आंदोलनाची गर्जना केली। त्याच दिवशी गांधीजींचा करेंगे या मरेंगे हा मंत्र देशातील हजारो तरुणांच्या नसानसात भिनला होता। गांधीजींनी हे आंदोलन अहिंसेच्या मार्गाने व्हावे असे आवाहन केले होते। आता कार्यकर्ता नाही तर नेता बना असे आवाहन देखील गांधीजींनी देशातील नागरिकांना केले। स्वातंत्र्य संग्रामाला हिंसक वळण लागले होते। स्वातंत्र्य संग्रामातील हा शेवटचा करो या मरोचा लढा मानला जातो। गांधीजींच्या आदेशाप्रमाणे प्रत्येक जण नेता झाला। स्वातंत्र्यासाठी ज्याला जे पटेल ते तो करत होता। 9 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईच्या गवालिया टँक येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महाअधिवेशन भरले होते। या अधिवेशनात गांधीजींनी छोडो भारत आंदोलनाची हाक दिली। या आंदोलनातून ब्रिटिशांना भारत सोडून जाण्याचा निर्वाणीचा इशारा देण्यात आला होता। या आंदोलनाची सुरुवात गवालिया टँक म्हणजे आजच्या ऑगस्ट क्रांती मैदानातून झाली आणि नंतर या आंदोलनाचा भडका संपूर्ण देशभरात पसरला। संपूर्ण देश इंग्रजी सत्तेविरोधात पेटून उठला। धर्म, जात, वंश इत्यादी बाबी बाजूला सारत लाखो लोक या आंदोलनात सामील झाले। इंग्रजांना परिस्थिती हाताळताना नाके नऊ आले। इंग्रजांनी इतक्या लोकांना अटक केले की जेलमध्ये जागा शिल्लक राहिली नाही। इंग्रज कोणत्या व्यक्तीला अटक करून त्याला तुरुंगात डांबत होते। लोकांनी ह्या आंदोलनात पोलीस ठाणे देखील नेस्तनाबूत केले। टेलिफोन सुविधा बंद केल्या। त्यामुळे भांबवलेल्या ब्रिटिश सरकारनं आंदोलकांवर गोळीबार सुरू करण्याचा निर्णय घेतला। पण लोकांनी ब्रिटिशांच्या गोळीबाराला लाठी हल्ल्यात न घाबरता आंदोलन सुरूच ठेवले। ब्रिटिशांनी या प्रकरणी महात्मा गांधी आणि काँग्रेसच्या इतर सर्व नेत्यांना अटक केली। महात्मा गांधी आणि त्यांच्या कुटुंबियांची रवानगी पुण्यातील एका गुप्त ठिकाणी करण्यात आली। काँग्रेसच्या इतर नेत्यांनाही गुप्त ठिकाणी ठेवण्यात आले। परंतु ही बातमी फुटली। अटक झाल्यानंतर आंदोलन पूर्णपणे लोकांच्या ताब्यात गेले। इंग्रजांनी लोकांना हाताळण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला। या आंदोलनामुळे जरी प्रचंड उद्रेक झाला असला तरी स्वातंत्र्याची पहाट या जन आंदोलनामुळेच उगवली हे विसरता येणार नाही। म्हणून मी जाता जाता एवढंच म्हणेन, ए मेरे वतन तुमको सत सत नमन, ए मेरे वतन तुमको सत सत नमन। दिल मेरा कहे वंदे मातरम, वंदे मातरम। दिल मेरा कहे वंदे मातरम, वंदे मातरम। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। शहीद भगत सिंह। सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू कातिल में है। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद। अगर हम एक होकर हमारी ताकत का इस्तेमाल करें तो हम अंग्रेजी हुकूमत को जड़ से उखाड़ सकते हैं। बहरों को सुनाना है तो आवाज को जोरदार होना होगा। जब हमने बम गिराया तो हमारा उद्देश्य किसी को हानि पहुंचाना नहीं था। हमने अंग्रेजी हुकूमत पर बम गिराया था। उन्हें ये आवाज सुनानी थी कि अंग्रेजों को भारत छोड़ना चाहिए, उसे आजाद करना चाहिए। मेरा देश एक ही धर्म है और वो है देश की सेवा करना। जब कोई पूछे मेरे
बारे में तो मेरी पहचान लिख देना। जब कोई पूछे मेरे बारे में तो मेरी पहचान लिख देना। उठाना मेरा कमांड उठेगा और छाती पर हिंदुस्तान लिख देना, और छाती पर हिंदुस्तान लिख देना। जय हिंद, जय भारत। थैंक यू। माझे नाव आर्यानंद पांगरकर. मी आपल्या समोर अहिल्याबाई होळकर यांची वेशभूषा करून आली आहे. ज्या स्त्रीने महिलांची सैन्य व स्त्रियांच्या शक्तीची सर्व दुनियेला जाणीव करून दिली, अशा या अहिल्याबाई होळकर केवळ एक महान शासकच नव्हे, तर त्या पराक्रमी योद्धा व सर्वाश्रुत अशा धनुर्धर होत्या. स्त्रियांची परिस्थिती बदलण्याकरता त्यांनी बरेच प्रयत्न केले. अहिल्याबाईंचे हृदय दया, परोपकार, निष्ठा अशा असंख्य भावनांनी भरलेले होते. या कुशल प्रशासक प्रजनिष्ठ राजमाता होत्या. म्हणूनच म्हणावेसे वाटते, राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणही नाही. गर्व जिचा आहे मराठी हृदयाला, एकच ती अहिल्याबाई.